उमामेश्वरा पार्वती परमेश्वराची विचार राजा कीर्तिध्वज सदैव नतमस्तक सदैव नतमस्तक जननी आणि जन्मभूमी ज्या अक्षीने रक्षणाची जबाबदारी त्या राजकर्त्याने स्वतःच्या हाती घेतली दैवाची दैविकता धर्माची धार्मिकता आणि माणसाची माणुसकी हा त्रिवेणी संगममध्ये माणसाची माणुसकी तीच माणुसकी उराशी बाळगून किंवा ज्या छात्रपणानंतर जन्म झाला या जगतात ज्या आश्वंतात शाश्वत काय असेल तर प्रत्येकाने आचरलेला धर्म आणि अजरामर केलेली कीर्ती होय आणि त्याच कीर्तीच्या उच्चतम शिखरावर बसण्यासाठी आतापर्यंत राजा कीर्तीचा प्रयत्नशील राहिला प्रत्येक माणसाला 3.5 देह प्राप्त पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय पंच प्राण मन आणि बुद्धी अशा तत्वाने प्राप्त झालेला प्रत्येकाला देह सार्थकी लावावा आणि तोच देह सार्थकी लावण्यासाठी किंवा साऱ्या अवतीवासियांना न्यायदान करण्याचं कार्य राजा कीर्तिध्वज जीवनात करतोय न्यायाच्या ठिकाणी केव्हाही अन्याय केला नाही याच्या पुढे तो माझ्या हातून होणार नाही र म्हणजे रयत आणि ज म्हणजे जतन रयतेचं जतन करतो तो राजा या संस्थेला पात्र ठरतो आम्ही आपल्या जीवनाची सार्थकता करणार आहोत जीवनाची सार्थकता करणार पराजित
बाळ मला सांग आज काल घाला तुमच्या काशीने विवय घातला पण राजा सुरत कुठे आहे तुझा नवरा कुठे आहे तुझ्या सौभाग्याचा धनी कुठे तुझं डोकं शिकलं